हा बघा एक नवीन कार्यक्रम झाला आहे. बबनने मला नख मारले. मम्मी मिक्सर लावत होती आणि मी त्याला फक्त असं हात लावले गेले तेवढं ते मम्मीने मिक्सर लावलं. त्याच्या आवाजाने त्यांनी असं दचकला आणि मग मला नख मारलं. ते हळद लावून पण रक्त थांबत नव्हतं, रक्त खूप येत होतं. असा झोंबत होता ना. मग डॉक्टरकडे गेली आणि तिकडे माझं वजन चेक केलं तर बाबा 37.95 वजन. माझं वजन 38 होतं. त्यात तेवढं म्हणजे माझे 5-10 ग्रॅमने वजन वाढतं, कमी जास्त होतं. हा बघा मला मारून इथे बसलेला घाबरून, की त्याला माहिती होते की मी नंतर मी याला घरात घेऊन मारला.